नमस्कार, मानसीस क्रिएशनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील असे उपवासाचे रताळ्याचे गोड काप पाहणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य आहे रताळी। रताळ्याची सालं काढून मी इथे या पद्धतीने त्याच्या गोल स्लाइस करून घेतलेले आहेत। त्यानंतर किसून घेतलेला गूळ, साजूक तूप, ड्रायफ्रूट्स आणि जायफळची पूड। सुरुवातीला आपण पॅनमध्ये साजूक तूप घालून घेऊन रताळ्याचे स्लाइस परतून घेणार आहोत छान गुलाबी होईपर्यंत। इथे रताळ्याच्या स्लाइस आपल्या छान कुरकुरीत परतून झालेल्या आहेत। आता यात आपण गूळ घालणार आहोत। गूळ घातल्याच्या नंतर आपल्याला इथे छान परतून घ्यायचं आहे। यानंतर या ड्रायफ्रूट्स आणि शेवटी जायफळची पूड हे छान मिक्स करून घेऊया। आता यावर 1-2 मिनिट ताट ठेवून एक वाफ काढून घेऊया। वाह, छान तयार झालेले आहेत इथे रताळ्याचे काप आपले। आता हे आपण काढून घेऊया। इथे तयार झालेले आहे रताळ्याचे गोड काप। यावर आपण गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया। जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।